ಗುರು ಬೃಹಸ್ಪತಿ ನವಗ್ರಹಗಳಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಪುಣ್ಯಪ್ರದವಾದ ಗ್ರಹವಾಗಿದೆ. ಗುರುದಶೆಯಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಗುರುಮಂತ್ರವನ್ನು ಪಠಿಸುವುದರಿಂದ ನಿಮಗೆ ಹೆಚ್ಚು ಲಾಭದಾಯಕವೆನಿಸುತ್ತದೆ. ಗುರುವು ಸರ್ವ ಕಷ್ಟಕೋಟಲೆಗಳನ್ನು ದೂರ ಮಾಡುವಂತಹ ಅತ್ಯಂತ ಶ್ರೇಷ್ಠ ಗ್ರಹ, ಅತ್ಯಂತ ಪುಣ್ಯಗ್ರಹ. ಹರ ಮುನಿದರು ಗುರುಕಾಯುವನೆಂಬುದು ಮಾತಿದೆ. ಗುರುವು ಒಲಿದನೆಂತಾದರೆ ನಿಮ್ಮ ಶ್ರೇಯೋಭಿಲಾಷೆ ನಡೆಯುವುದು ಖಚಿತ. ಗುರು ಮುನಿದರೆ ನಿಮಗೆ ಗೆಲುವು ಇಲ್ಲ, ನೀವು ಕಷ್ಟಕೋಟಲೆಗಳಿಗೆ ತುತ್ತಾಗುವುದು ನಿಶ್ಚಯ. ಆದ್ದರಿಂದ ಇಂಥ ಗುರುವನ್ನು ಒಲಿಸಿಕೊಂಡು ನೀವು ಸುಖವಾಗಿ ಬಾಳೆ. ಗುರು ಬ್ರಹ್ಮ, ಗುರು ವಿಷ್ಣು, ಗುರು ಸಾಕ್ಷಾತ್ ಮಹೇಶ್ವರ, ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ. ಗುರುವಿನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಕಷ್ಟ ಕೋಟಲೆಗಳು ದೂರವಾಗುವಂಥವು. ಗುರುವಾರದಂದು ಇಲ್ಲವೇ ಪ್ರತಿದಿನವೂ ಗುರುವನ್ನು ನಾವು ಧ್ಯಾನಿಸಬಹುದು. 108 ಬಾರಿ ಗುರುಮಂತ್ರವನ್ನು ಪಠಿಸಬಹುದು ಅಥವಾ ಕೇಳಿಸಿಕೊಳ್ಳಲೂ ಬಹುದು. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಹುಂದಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಹುಂದಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ ಋಷೀಣಾಂ ಚ ಗುರು ಕಾಂಚನ ಸನ್ನಿಭಂ ಬುದ್ಧಿಭೂತಂ ತ್ರಿಲೋಕೇಶಂ ತಂ ನಮಾಮಿ ಬೃಹಸ್ಪತಿಂ. ಓಂ ದೇವಾನಾಂ ಚ
ऋषीणां च च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन सन्निभं भूतिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु कांचन
काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहद्रथिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरु काञ्चन सन्निभं
बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं ॐ देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं।